वेलकम टू द क्लास. तर स्टुडंट्स, आज आपण पॅकिंग ऑफ पार्टिकल इन अ क्रिस्टल लॅटिस या टॉपिकवरती डिस्कशन करतो. शब्द ऐकून घ्या. पॅकिंग ऑफ पार्टिकल. कशाला पॅक करायचं आहे? पार्टिकल्सला पॅक करायचं आहे. कुठे? क्रिस्टल लॅटिक्समध्ये. ठीक आहे. तर जर पार्टिकल आहे आपला, दॅट विल बी अ क्रिस्टलाइन सॉलिड आहे, आर क्लोज पॅक्ड. बरोबर ना? म्हणजे सॉलिड आहे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सॉलिडचे जे पार्टिकल्स असतात ते काय असतात? दे आर व्हेरी क्लोज पॅक्ड विथ इच अदर. ठीक आहे ना? एकमेकांशी काय असतात? ते खूप क्लोज पॅक असतात. म्हणून त्याला म्हटलं जातं पार्टिकल्स ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड आर क्लोज्ड पॅक्ड असतात. बरोबर. परत जो इंडिव्हिज्युअल पार्टिकल आहे, म्हणजे आता बघा, तर इंडिव्हिज्युअल स्पिअरचा विचार केला, हा एक स्पिअर आहे, हा एक स्पिअर आहे, हा एक स्पिअर. हे काय? हे पार्टिकल सगळे एकमेकांशी अटॅच आहेत. तर ह्या सगळ्यांपैकी जर मी हा एक काढून घेतो, हा एवढचा इकडच्या साईडमध्ये, म्हणजे एक स्पिअर जर मी साईडला काढतो, तर असा जो इंडिव्हिज्युअल स्पिअर आहे, ठीक आहे ना, अलोन स्पिअर आहे, ज्याला आपण म्हणतो दॅट विल बी पार्टिकल आर विल बी अ ट्रीटेड ॲज. कसं ट्रीट केलं जातं? हार्ड स्पिअर ट्रीट केलं जातं. कसं ट्रीट केलं जातं? हार्ड स्पिअर. म्हणजे हा काय आपला एक हार्ड स्पिअर आहे. तसंच आपण इथं दोन गोष्टीचं आपल्यासाठी काही नवीन नाहीये. ठीक आहे. पण नवीन आहे कॉर्डिनेशन नंबर. कुठला आहे? कॉर्डिनेशन नंबर. तर कॉर्डिनेशन नंबर एक्झॅक्टली काय असतो? की द नंबर ऑफ नेबरिंग स्पिअर. नंबर काय? नेबरिंग स्पिअरचा दॅट टच एनी गिवन स्पिअर. ठीक आहे ना? काय करतो तो? गिवन स्पिअरला टच करतो. सपोज दॅट आय हॅव दीज स्पिअर्स. हे स्पिअर्स आहेत माझ्याकडे, एकमेकांना टच करतात. ठीक आहे. काय करतात? एकमेकांना टच करतात. आणि परत जर यांच्यापैकी हा जो मधला स्पिअर मी घेतोय, हा स्पिअर मी घेतो. ठीक आहे. या स्पिअरला किती स्पिअर टच करत असतील बरं? बरोबर ना? हा एक टच करतोय, हा दुसरा टच करतोय. त्याचा कॉर्डिनेशन नंबर काय झाला? 2. मॅग्निट्यूड काय झाली? 2. ठीक आहे. सपोज की तिसरा अजून एक पार्टिकल होता जो इथे टच करत होता याला, म्हणजे हा पार्टिकल याला इथे टच करतोय, परत इकडे पण टच करतोय. तर किती झाले? हा झाला तिसरा आणि हा झाला चौथा. म्हणजे कॉर्डिनेशन नंबर किती आला? 4. ठीक आहे. सो 1, 2, 3 अँड 4. दिस इज व्हॉट अ कॉर्डिनेशन नंबर. काय म्हटलं जातं? दॅट इज द नंबर. ठीक आहे ना? नेबरिंग स्पिअर. कोणाचा? नेबरिंग स्पिअरचा नंबर दॅट टच एनी गिवन स्पिअर इज इट्स कॉर्डिनेशन नंबर. त्याला काय म्हटलं जातं? कॉर्डिनेशन नंबर म्हटलं जातं. तर अजून कन्सेप्ट येते कॉर्डिनेशन नंबरची. इथे मॅग्निट्यूड आपण म्हटलं, जसा हा 4 आहे आपल्याकडे, त्याची मॅग्निट्यूड काय असेल? 4 आहे. ठीक आहे ना? म्हणजे जेवढे जास्त पार्टिकल्स असतील, ठीक आहे ना, तेवढा जास्त, म्हणजे एका पार्टिकलच्या आजूबाजूला, ठीक आहे ना, 1, 2, 3 हे झाले चौथा. जेवढे पार्टिकलच्या आजूबाजूला एका स्पिअरच्या आजूबाजूला जेवढे जास्त स्पिअर असतील तेवढी त्याची मॅग्निट्यूड असेल. इथे 4 मॅग्निट्यूड आहे. बरोबर. जेवढे टच करतील त्यावेळेस. तर मॅग्निट्यूड ऑफ कॉर्डिनेशन नंबर, ठीक आहे ना, कॉर्डिनेशन नंबरचा जो मॅग्निट्यूड आहे, इज मेजर ऑफ कॉम्पॅक्टनेस. काय मेजर करतो? कॉम्पॅक्टनेस ऑफ अ स्पिअर इज क्लोज्ड पॅक्ड स्ट्रक्चरमध्ये. ठीक आहे ना? कशामध्ये? क्लोज पॅक्ड स्ट्रक्चरमध्ये. सांगतो एकदा. जर मला सांगा, हा पार्टिकल आहे, या पार्टिकलला ह्याने आणि ह्याने जर टच करून ठेवलं असेल, तर ह्या दोनच पार्टिकलच्या मध्ये आहे ना हा. ठीक आहे ना? म्हणजे याला काहीतरी फ्रीडम आहे थोडी थोडी. ठीक आहे. निघून शकतात थोडं. पण सपोज की दुसरा पार्टिकल आपण घेतला, ठीक आहे, हा आहे, या पार्टिकलच्या इथे एक पॅक आहे, इथे एक पॅक आहे, इथे एक पार्टिकलचा स्पिअर आहे, इथे एक स्पिअर आहे. आता थोडीशी जागा आहे यांच्यामध्ये. ठीक आहे ना? म्हणजे दॅट विल बी थोडासा कमी क्लोज पॅक आहे, याच्यापेक्षा तरी बेटर क्लोजली पॅक्ड आहे. पण सपोज मी अजून तिसरा घेतो. ठीक आहे. हा माझ्याकडे तो स्पिअर आहे. ह्या स्पिअरच्या आजूबाजूला इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. म्हणजे पूर्ण जो स्पिअर होता मधला, ठीक आहे ना, हा काय झाला? सराउंड झाला. सगळ्या काय जास्तीत जास्त पार्टिकलने काय केला? टच करून त्याला सराउंड करून दिला. त्याचा अर्थ काय? जास्त क्लोजली पॅक्ड, म्हणजे जास्त हार्डनेस असेल, म्हणजे थोडी कमी हार्डनेस असेल. ठीक आहे. पण बेटर दॅन, ह्याच्यापेक्षा जास्त हार्ड हा असेल आणि याच्यापेक्षा जास्त हार्ड काय असेल? हा असेल. म्हणजे जेवढे जास्त पार्टिकल असतील क्लोजली पॅकमध्ये तेवढे काय असेल? त्याचे हार्डनेस असेल. म्हणजे सांगतो की मोर, ठीक आहे ना, दॅट इज मोर कॉर्डिनेशन नंबर, मोर मॅग्निट्यूड, मोर
कोऑर्डिनेशन नंबर जर असेल तर काय असेल, मोर मॅग्निट्यूड असेल तर मोर क्लोज पॅक असेल, आणि जर मोर क्लोज पॅक असेल तर तेवढा जास्त काय असेल तो त्याच्यामध्ये हार्डनेस आपल्याला दिसून जाईल. ठीक आहे, म्हणजे लार्जर कोऑर्डिनेशन नंबर द क्लोजर आर द स्पियर टू इच अदर. ठीक आहे ना, जेवढा जास्त लार्जर कोऑर्डिनेशन नंबर असेल तेवढे जास्त काय असेल, स्पियर खूप जवळ जवळ असतील. ठीक आहे ना, दिस इज व्हॉट अ स्पियर टू इच अदर. ठीक आहे, परत आता झाला आपला दॅट इज अ पॅकिंग ऑफ अ पार्टिकल्स इन अ क्रिस्टल लॅटिस. पॅकिंग स्ट्रक्चर जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये आपण काय करतोय की 3D क्लोज पॅक स्ट्रक्चर आहे. ठीक आहे ना, काय 3D ना, आपण काय करायचो, एक लॅटिक्स घ्यायचो, आपल्याकडे एक लॅटिक्स असायचा. ठीक आहे ना, आपण त्या लॅटिक्स वरती पॉइंट्स वरती काय करायचो, पार्टिकल्स अरेंज करायचो, हेक्सागोनल, टेट्राहेड्रल, रोम्बस, टेट्राहेड्रल रोम्बस. ठीक आहे ना, स्क्वेअर, असे बरेचसे आपल्याला काय करायचो, आपण त्याला प्रॅक्टिकलचा अरेंज करायचो. तर मग 3 डायमेन्शनल क्लोज पॅक जर मला अंडरस्टँड करायचं असेल, जर क्लोज पॅकिंग अंडरस्टँड करायची असेल 3 डायमेन्शनची, तर मला अंडरस्टँड करावं लागतं 1 डायमेन्शनल आणि 2 डायमेन्शनल क्लोज पॅकिंगला. आधी कशाला अंडरस्टँड करावं लागतं, 3 डायमेन्शनसाठी, 3 डायमेन्शनल क्लोज पॅकिंगसाठी मला 1 डायमेन्शनल आणि 2 डायमेन्शनल क्लोज पॅकिंगला काय करावं लागतं, अंडरस्टँड करावं लागतं. मग बघा, ते सगळ्यात पहिले 1D म्हणजे काय. ठीक आहे ना, 1 डायमेन्शनल. ठीक आहे ना, 1 डायमेन्शनल. तर 1 डायमेन्शनल मध्ये काय असतं, फक्त एक सरळ लाईन असते, ज्या फक्त सरळ लाईनच्या वरतीच काम होतं, त्याच्या वरती पण इकडे पण जाणार नाही, इथे पण येत नाही. ठीक आहे ना, म्हणजे ही काय 1D आहे, म्हणजे एक तर एक्स ऍक्सिस असेल फक्त एक्स, नाही तर मग फक्त काय असेल, वाय ऍक्सिस असेल उभा, फक्त लाईन असेल. ठीक आहे ना, पण 2D मध्ये काय असतं, एक पूर्ण प्लेन असतो. ठीक आहे, एक पूर्ण प्लेनच्या मध्ये, ज्याच्यामध्ये एक्स आणि वाय ऍक्सिस दोघं काय असतात, एक सोबत काम करतात. ठीक आहे, जर मला ह्या पॉइंटला लोकेट करायचं होतं तर, बरोबर. पण 3D मध्ये काय असतं, 3D मध्ये 3 ऍक्सिस असतात, एक्स वाय अँड झेड ऍक्सिस. ठीक आहे, तर आपल्याला पहिले काय करावं लागेल, 1D आणि 2D ला अंडरस्टँड करावं लागेल. फ्रॉम दॅट 1D अँड 2D वी कॅन गो थ्रू आहे ना 3D ला अंडरस्टँड करून घेऊ. ठीक आहे, तर मग सगळ्यात पहिले की हा जो 1D क्लोज पॅकिंग असतो ना, 1 डिमेन्शनल, 1D कसा असेल, मी म्हटलं तुम्हाला की लाईन पाहिजे. तर मग जर 1D क्लोज पॅकिंग असेल की अरेंज द स्पियर कसे अरेंज केले असतात, टच इच अदर इन अ रो सगळ्यांना माहिती, हॉरिझॉन्टल काय असतात, रो असतात. तर मग जे 1 डिमेन्शन असतं त्याच्यामध्ये जे स्पियर असतात ते कसे असतात, रो मध्ये टच करतात एकमेकांना. म्हणजे आता बघा, हा एक स्पियर आहे, दुसरा स्पियर याच्या पुढे असेल, तिसरा याच्या पुढे असेल, चौथा याच्या पुढे असेल, पाचवा असा असेल, सहावा असा असेल, पण इकडे आणि इकडे इथे लागणार नाही. ठीक आहे, हे चुकीचं आहे. कुठे, 1D मध्ये. 1D मध्ये फक्त काय, तुम्हाला फक्त इथे कसा असायला पाहिजे, हा दिस इज ओनली दॅट, की तो फक्त कसा असायला पाहिजे, सरळ पाहिजे, स्ट्रेट, फक्त एका रेषेमध्ये सरळ लाईनीमध्ये एकमेकांना काय करायला पाहिजे, ते स्पियर टच करायला पाहिजे. तर त्यावेळेस काय होतं, दॅट इज 1 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग होते. त्याला काय म्हटलं जातं, 1D क्लोज पॅकिंग. तर ही जे एक्झाम्पल तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये हे जे स्पियर हॉरिझॉन्टली अरेंज करून ठेवले आहेत, दिस इज नथिंग बट द 1 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग आहे. पण 2 डिमेन्शनल कसं सांगितलं मी तुम्हाला, वाय मध्ये पण असेल आणि एक्स मध्ये पण असेल. म्हणजे जर मी हे सगळे जे 1D चे क्लोज पॅकिंग आहेत, ठीक आहे, 1 डिमेन्शनचे, ठीक आहे, सो 2 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग मध्ये एक बेसिक प्लेनर आपण त्याला म्हणतो, दॅट विल बी जी स्टॅकिंग आहे. स्टॅकिंग समजतं, एकमेकांवरती जोडणं, चिपकवणं. ठीक आहे ना, एकमेकांवरती चिपकवणं. ठीक आहे, तर स्टॅकिंग एकमेकावर जर मी ठेवतोय त्यांना, दॅट विल बी द रो. ठीक आहे ना, रो म्हणजे हे जे 1D चे रो होते ना आपले हे सगळे. ठीक आहे, दॅट विल बी द स्टॅकिंग द रो टुगेदर सच दॅट कसे, दे आर इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर, दे आर इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर. सपोज दॅट माझ्याकडे हा एक रो आहे, म्हणजे हा 1D चा एक रो आहे, 1 डिमेन्शनलचा. ठीक आहे, ह्या 1D ला मी इथे चिपकवून घेतलं. परत दुसरा 1D जो होता त्याला मी इथे लावलाय. ठीक आहे, यांच्या खाली लगेच, बरोबर. तिसरा 1D चा मी घेतला, इथे लावून दिला. ठीक आहे, तर मी काय करतोय, स्टॅकिंग करतोय, म्हणजे 1 डिमेन्शनचे स्टॅकिंग करतोय. चौथा जर मी घेतला तो मी इथे लावून देईल. ठीक आहे ना, मी काय करतोय, बेसिकली 1D ची स्टॅकिंग करतोय. आणि जर तुम्ही याच्यामध्ये ऑब्झर्व केलं असेल तर इथे आहे तुमचा वाय. ठीक आहे, हा आहे वाय, आणि इकडे जर तुम्ही बघितलं तो आहे तुमचा एक्स. कुठला आहे, एक्स. म्हणजे यू कॅन गेट इट हेअर फ्रॉम अ 1 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग. ही कुठली आहे तुमची 1 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग आहे. ठीक आहे, सो दिस इज वॉट 1 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग. पण 2 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग, काय म्हणतोय मी, 2 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग ही जी होती आपली 2 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग, बरोबर. सॉरी हा, काही चुकीचं म्हटलं असेल तर लक्षात ठेवा. ही होती मी जी तुम्हाला दाखवली ती 1 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग.
सॉरी 2 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग आहे, बरोबर. कुठली 2 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग, ही होती आपली 1 डिमेन्शनल क्लोज पॅकिंग. तर 1D चे कुठलेही टाईप नसतात, पण 2 डिमेन्शनचे 2 टाईप्स पडतात. किती? 2 टाईप्स. म्हणजे 2 पद्धतीने मी हे जे आपले पॅकिंग आहेत किंवा जे 1D आहेत त्यांना अरेंज करता येतं, जसं ह्या 2D मध्ये आहेत. ठीक आहे. तर याच्यामध्ये जी टाईप्स आहेत, ज्या टाईप्स आहेत, 2 पद्धती आहेत 1 डिमेन्शनलला अरेंज करण्याच्या, दॅट विल बी वन ऑफ देम. त्यांच्यापैकी एक आहे स्क्वेअर क्लोज पॅकिंग. काय? स्क्वेअर क्लोज पॅकिंग. दुसरी असते हेक्सागोनल क्लोज पॅकिंग, बरोबर. तर स्क्वेअर क्लोज पॅकिंग मध्ये काय होतं बघा, की एव्हरी स्पियर, जो प्रत्येक स्पियर आहे ना, टच ईच, ठीक आहे, एव्हरी स्पियर टचेस 4 नेबरिंग स्पियर. म्हणजे सपोज की हा एक स्पियर आहे, तर काय करेल, आजूबाजूचे काय करतील, 4 स्पियरला काय करेल, तो टच करेल. म्हणजे हा स्पियर जर असेल तर परत इथे हा दुसऱ्या 4 स्पियरला काय करेल, टच करेल. म्हणजे बेसिकली जर मी 1 पॅक घेतो, तर ह्या पॅकच्या एक्झॅक्टली इथे खाली त्याच्या एकदम खाली खाली राहून जाईल, बरोबर ना. इथे काहीतरी गॅप सुटून जातात, सांगतो काय कुठला गॅप असतो तो. ठीक आहे. म्हणजे इथे फक्त काय असतात तुमचे, एका पार्टिकलला 4च्या 4 एव्हरी स्पियर, प्रत्येक जो स्पियर असतो दॅट विल बी टचिंग अ 4 नेबरिंग स्पियर, दॅट विल बी अ, इथे जो कोऑर्डिनेशन नंबर असतो तो किती असतो, 4. मॅग्नेटिझम किती असेल, 4 असेल. सो हिअर दॅट ऑल रोज, ठीक आहे, ऑल रोज आर अ सेम टाईप. कसे असतात, सेम टाईप. म्हणजे जर मी तुम्हाला इथे म्हणतोय की प्रत्येक म्हणजे जे 4 स्पियर आहेत, म्हणजे एक स्पियर जर 4 नेबरिंग स्पियरला टच करत असेल, तर त्या केसमध्ये बघा, जर मी एक्झाम्पल घेतलं की मी जी अरेंजमेंट केली आहे, पहिली अरेंजमेंट जी आहे माझी ही एक आहे. जर ही माझ्याकडे ही पहिले 1D चे पार्टिकल्स मॉलिक्युल्स आहेत किंवा स्पियर्स आहेत, मी त्यांना असं लावलं. ठीक आहे. ही ए टाईपची अरेंजमेंट जर असेल, ठीक आहे, कशा टाईपची, ए टाईपची, तर दुसरी अरेंजमेंट त्याच्या खाली येणारी ती पण काय असेल, ऑब्विसली ती असायला पाहिजे ए टाईपची, बरोबर. कुठल्या टाईपची असायला पाहिजे, ए टाईपची. याच्या खाली पण जो येईल तो पण काय असेल, ए टाईपचा असेल. तिसरा पण येईल तो पण काय असेल, एक्झॅक्टली ए टाईपचाच असेल, बरोबर. म्हणजे सगळ्यांमध्ये जो टाईप आहे सगळे काय आहेत, ए टाईपचे आहेत. म्हणून जी अरेंजमेंट आपण म्हणतो याच्यामध्ये, दॅट इज ऑल रोज, काय म्हटलं तर सेम टाईप. सो हिअर दॅट जी टायपिंग आहे किंवा जी अरेंजमेंट आहे, फर्स्ट रो इज ए टाईप, हिंच अरेंजमेंट इज कॉल्ड ए अरेंजमेंट. ठीक आहे, ए टाईप. सो वेन ऑल रोज अरेंज ॲज ए टाईप, then it is called as an A type of 1 dimensional arrangement. ठीक आहे ना. काय ए टाईपची अरेंजमेंट त्याला म्हटलं जातं. ठीक आहे ना, बरोबर. तर हे झालं 1 डिमेन्शन मध्ये. पण हेक्सागोनल क्लोज पॅकिंग मध्ये तसं नसतं. ठीक आहे, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग मध्ये तसं नसतं. फॉर एक्झाम्पल जर हेक्सागोनल क्लोज पॅकिंगचा आपण विचार केला, तर त्या केसमध्ये काय होतं की एव्हरी स्पियर 6 स्पियरला टच करतो. म्हणजे एक स्पियर काय करतो तुमचा, एक जर सिंगल स्पियर तुम्ही घेतला, तर हा सिंगल स्पियर प्रत्येकी काय करतो, 6 स्पियरला टच करतो. हे एक झाला. परत त्याच्या बाजूचा हा दुसरा झाला. ठीक आहे, दुसरा स्पियर. ठीक आहे, हा झाला तिसरा स्पियर. ठीक आहे, परत हा झाला तुमचा चौथा स्पियर. ठीक आहे, हा झाला तुमचा परत 5वा स्पियर. ठीक आहे, 5व्या स्पियरला टच करतोय. परत हा झाला तुमचा 6वा स्पियर. म्हणजे टोटली हा जो मधला स्पियर होता ना, हा जो दिसतोय गोलचा का, हा स्पियर काय करतोय, 6 स्पियरला 1 2 3 4 5 आणि 6 स्पियरला काय करतो, टच करतो. कशामध्ये, जर तुम्ही बघितलं तर काय होतं इथे, एक्झॅक्टली इट फॉर्म्स अन हेक्सागोनल स्ट्रक्चर इथे बनवून देतो हा. आणि अशा हेक्सागोनल स्ट्रक्चर मध्ये काय होतं तुमचं, यू कॅन गेट इट दॅट हेक्सागोनल स्पेस मध्ये हेक्सागोनल क्लोज पॅकिंग होते. ठीक आहे ना, कसे होते, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग. तर एव्हरी स्पियर काय करतो, 6 स्पियरला टच करेल, तर त्याचा कोऑर्डिनेशन नंबर किती असेल बरं, 6 असेल त्याचा कोऑर्डिनेशन नंबर. म्हणजे आता याच्यामध्ये जो टायपिंग असतो किंवा जी अरेंजमेंट असते ती डिफरंट असते. म्हणजे डिफरंट टाईप्स मध्ये अरेंज केले असते. जर मी इथे एक ए टाईप घेतला, म्हणजे पहिला जर माझ्याकडे हा ए टाईपचा, ही ए टाईपची अरेंजमेंट आहे किंवा ए टाईपचा 1D आहे. ठीक आहे, जर हा ए टाईपचा 1D असेल, तर येणारा जो दुसरा असेल याच्या खालीचा, तो असेल माझ्याकडे बी टाईपचा. कसा असेल, बी टाईपचा. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, की खाली जो स्पेस आहे दिसतो ना तुम्हाला, खालचा जो, म्हणजे सांगतो इथे स्पेस कुठला येतोय, तेव्हा मी हे पार्टिकल्सला अरेंज करतोय. ठीक आहे ना, या केसमध्ये काय होतंय माहिती आहे का, यामुळे इथे जर हा ए टाईप असेल, तर हा झाला बी टाईप, आणि परत आला ए टाईप. और हा प्रत्येक डिफरंट असेल, प्रत्येक याच्यामध्ये ए टाईप, बी टाईप, ए टाईप और बी टाईप मध्ये याच्यामध्ये येईल. तर इथे जर तुम्ही बघितलं असेल की हा इथे दिसतोय एक गॅप तयार होतोय. यांच्यामध्ये अरेंज करताना तुम्हाला जर दिसत असेल यांच्यामध्ये गॅप आला, इथे मध्ये गॅप येतोय.
ठीक आहे. तर हा गॅप कमीत कमी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त क्लोज पॅकिंग व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त हार्डनेस असायला पाहिजे, म्हणून काय केलं जातं, हेक्सागोनल क्लोज पॅकिंग केली जाते. बरोबर. त्याच्यामध्ये पण हार्डनेस असेल, पण काय प्रॉब्लेम की इथे गॅप जर तुम्ही बघितला जास्त मॉलिक्युल्सचा त्यांच्यामधला, जर तुम्ही नीट दिसतोय तुम्हाला ह्याच्यामध्ये, त्यांच्यामध्ये गॅपेज जी असतात ना ते खूप जास्त असतात, म्हणजे जास्त स्पेस असतो, म्हणजे होल असतात इथे. त्या होलला वॉइड म्हणतात. काय म्हणतात? वॉइड. काय म्हटलं जातं? वॉइड. ठीक आहे. हे जे होल्स असतात त्यांना व्हॉइड म्हटलं जातं. ही व्हॉइडची जागा तुम्हाला इथे दिसत भेटेल. ठीक आहे. हेअर दॅट हा स्क्वेअर क्लोज पॅक आहे आणि हा काय होता आपला, दॅट इज हेक्सागोनल क्लोज पॅकिंग सिस्टीम आहे. इथे काय अरेंजमेंट असेल, ए बी ए बी ए बी टाईपची काय असेल याच्यामध्ये अरेंजमेंट तुम्हाला दिसून जाईल. पण पुढचा टॉपिक येतो म्हणजे रिलेट टू द दिस टॉपिक, दिस इज व्हॉट अ क्लोज पॅकिंग इन 3D. त्याच्यामध्ये येतो हा क्लोज पॅकिंग इन 3 डिमेन्शन. हा तर आपल्याला काय शिकायचं आहे, आपण शिकलो 1D आणि 2D मध्ये ना. ठीक आहे. 1D आणि 2D मध्ये पण आपल्याला काय शिकायचं होतं, मेनली वी नीड टू बी अंडरस्टँड. आपल्याला शिकायचं होतं दॅट विल बी 3D क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर ना. आपण शिकलो 1D आणि 2D. तर 3D कसं असेल बघा बरं, आता सगळ्यांना समजतं. आता फक्त लेअर बनते ना एक, बरोबर. 1D असेल और हेक्सागोनल असेल और स्क्वेअर क्लोज पॅकिंग असेल, तर ही फक्त पहिली लेअर झाली. बरोबर. तर आता ही जी क्लोज पॅकिंग असेल याच्यामध्ये, दॅट इज द स्ट्रक्चर. ठीक आहे. स्टॅकिंग काय केलं तर स्टॅकिंग ऑफ 2 डायमेन्शनल लेअर. ठीक आहे. कुठली 2 डायमेन्शनल लेअर, आपण 1 डायमेन्शनल बघितली, ही जी 2 डायमेन्शनची ही लेअर असेल, स्क्वेअर असेल अदरवाईज हेक्सागोनल असेल. ठीक आहे. दॅट विल बी दोघांपैकी एक. तर स्क्वेअर असेल किंवा हेक्सागोनल असेल, त्यांच्यापैकी दोघांपैकी जी 2D ची जी अरेंजमेंट आहे, ठीक आहे, जी 2D ची एक लेअर आहे, ही वरती दिसत आहे फक्त, ती ऑरेंज कलरची काढलेली तेवढी फक्त. ठीक आहे. अदरवाईज ही जी दिसते तुम्हाला रेड कलरची, ही जी दिसते ग्रीन कलरची, एवढीच एक लेअर आहे. ठीक आहे ना, एकच लेअर. ठीक आहे. स्टॅकिंग काय करायची, एक लेअरची, दॅट विल बी लेअर यूज अँड 3 डायमेन्शनल क्रिस्टल स्ट्रक्चर. हा जो क्रिस्टल स्ट्रक्चर आहे तो आपल्याला इथे दिसायला भेटतो. ठीक आहे. आपण याची डायग्राम बघू बरं, चांगली जी पुस्तकातली आहे ती. ही डायग्राम तुम्हाला जर दिसत असेल तर बघा, याच्यामध्ये दिसतंय का, ही वरची जी लेअर दिसते, ही एक वेगळी लेअर आहे. त्याच्या मागे एक लेअर दिसते तुम्हाला. ठीक आहे. त्याच्या परत एक मागे एक लेअर दिसते इथे, त्या परत एक मागे एक लेअर दिसते. म्हणजे ही जी होती पहिली लेअर तुम्हाला दिसते, ही पहिली वरची लेअर कुठली आहे, ही आहे आपली 2D ची लेअर. कुठली आहे? 2 डिमेन्शन की. 2 मध्ये काय असतात, हा दिसतोय, हा जर तुम्ही इथे बघितला तर हा आहे तुमचा वाय, हा आहे तुमचा एक्स, आणि जर मी असा चालला गेलो इथून मध्ये, तर हा होऊन जाईल तुमचा झेड. ठीक आहे. त्यांच्यामध्ये काय आहे, 2D च्या एक एक लेअरला काय केलं गेलं, अरेंज केलं गेलं एकाच्या मागे एक, एकानंतर एक. दॅट मे बी अ स्क्वेअर, दॅट मे बी अ हेक्सागोनल स्ट्रक्चर. तर स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोज पॅक लेअर्स, हे काय दिसतात आपल्याला, त्या ठिकाणी 3D च्या आपल्याला, म्हणजे आता हा जो बनणारा जो पूर्ण क्रिस्टल आहे, ठीक आहे ना, हा कसा आहे तुमचा पूर्ण क्रिस्टल तुम्हाला जर दिसत असेल तर दिस इज नथिंग बट दॅट वॉट वी वॉन्ट हेअर. हा जो स्ट्रक्चर आहे तो कसा आहे, दॅट विल बी अ 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर तुम्हाला इथे दिसून जाईल. ठीक आहे. हा 3D चा सगळ्यांचा लेअर तुम्हाला दिसतोय. तर ह्या 3D च्या लेअरमध्ये जो आपण बोलतोय की दॅट विल बी, त्याच्यामध्ये पण टाईप्स आहेत. एक आहे स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर, आणि स्टॅकिंग ऑफ अन हेक्सागोनल पण असतं. स्टॅकिंग ऑफ 2 हेक्सागोनल क्लोज पॅक लेअर, स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोज पॅक. ठीक आहे. तर स्क्वेअर क्लोज पॅक म्हणजे नथिंग बट, हा जो आपण म्हणतोय, इट जनरेटेड 3D, म्हणजे जर आपण काय केलं की स्क्वेअर क्लोज पॅक, म्हणजे हे जे आपले स्क्वेअर क्लोज पॅकिंग आहेत ना, जे आपण म्हणतोय, जर आपण ही घेतली एक स्क्वेअर क्लोज पॅकिंग आहे आपल्याकडे. ठीक आहे. एक क्लोज स्क्वेअर पॅकिंगला त्यांच्या माझी फक्त जर स्क्वेअर अरेंज करत राहिलो मी, ठीक आहे ना, तर काय होऊन जाईल माझ्याकडे, दॅट विल बी, हा काय फॉर्म करेल, हा स्टॅकिंग. जर स्क्वेअर क्लोज पॅकला मी स्टॅक करतोय, ठीक आहे, स्क्वेअर क्लोज पॅकला, हे जे होतं आपलं स्क्वेअर क्लोज पॅकला, म्हणजे असा स्क्वेअर क्लोज पॅक एका मागे एक, म्हणजे जर त्यांची जर स्टॅकिंग केली मी, तर काय फॉर्म करतं, 3 डायमेन्शनल सिम्पल क्युबिक स्ट्रक्चर बनतं. कसं बनतं, सिम्पल क्युबिक स्ट्रक्चर, जे तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलं तसं काय होतं, ते 3 डायमेन्शनल सिम्पल क्युबिक स्ट्रक्चर होतं. आणि ते ऑल अरेंजमेंट जे आहे त्याच्यामध्ये ऑफ लेअर काय असतात, सगळ्या ए टाईपच्या इथे लेअर तुम्हाला मी दाखवल्या पण, ठीक आहे ना, सगळ्या तिथे काय होता, ए टाईपच्या लेअर तुम्हाला दिसल्या. त्याच्यात जो स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोजिंग पॅकचा आहे, त्याच्यामध्ये पॉलिनिन हा एक सिम्पलचा एक्झाम्पल येऊन जातो. इज द ओनली मेटल दॅट क्रिस्टलाइन इज अन अ सिम्पल क्लोज, म्हणजे दॅट विल बी स्टॅकिंग ऑफ स्क्वेअर क्लोज पॅक ऑफ अन स्ट्रक्चर, एक एक्झाम्पल येतं. परत
जर पुढे आपण स्टॅकिंग ऑफ 2 म्हणजे 2 हेक्सागोनल क्लोज स्टॅकचा विचार केला, हेक्सागोनल समजतं ना, ठीक आहे ना, तिथे जे तुम्हाला दाखवलं तर हे आपलं काय होतं, हेक्सागोनल होतं, ठीक आहे ना. तर हे जे हेक्सागोनलचा आपण विचार करतो, हेक्सागोनल क्लोज स्क्वेअर स्टॅकिंगचा आपण विचार करतोय, तिथे जर तुम्हाला दिसत असेल तर दाखवतो, हा मधला बघा, ठीक आहे, आणि याच्या आजूबाजूचे बघा 1 2 3 4 5 आणि 6, ठीक आहे ना. तर हे कसे आहेत, हेक्सागोनल आहे ना, बरोबर. हेक्सागोनलचा म्हणजे ही पूर्ण काय झाली, एक हेक्सागोनलची टाईप झाली आपल्याकडे, ठीक आहे. तर हेक्सागोनल क्लोज पॅकिंग ही झाली, ही पूर्ण आपल्याकडे हेक्सागोनल क्लोज पॅकिंग आहे. तशी हेक्सागोनल क्लोज पॅकिंग नंतर जर आपण त्यांना अरेंज करतोय, ठीक आहे ना, स्टॅकिंग ऑफ 2 हेक्सागोनल क्लोज पॅकिंग लेअर विथ गेट अस अ 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर. कसं देतं बघा, दॅट स्पियर्स, ठीक आहे, स्पियर्स ऑफ सेकंड लेअर, जे सेकंड लेअरचे स्पियर्स असतात, आर प्लेस्ड इन अ डिप्रेशन ऑफ द फर्स्ट लेअर. म्हणजे सेकंड लेअर ही पहिल्या लेअरच्या मागे असते, ठीक आहे ना, कुठे असते, सेकंड लेअर इट विल बी अ रिलेट टू द फर्स्ट लेअर. जर फर्स्ट लेअर जर ए टाईपची असेल तर याच्यामध्ये सेकंड लेअर कशी असेल, बी टाईपची तुम्हाला दिसून जाईल. हे पण दाखवतो स्ट्रक्चर कसं आहे आपल्याकडे. ही डायग्राम जर तुम्हाला दिसत असेल तर परत बघा, याच्यामध्ये बघा आता हा कुठला आहे आपला, हा बघा इथून मधला आहे हा, आणि याच्या आजूबाजूला हे 6 स्पियर आहे, म्हणजे कुठलं झालं, हेक्सागोनल झालं, ठीक आहे. तर ही एक हेक्सागोनलची एक लेअर झाली, ठीक आहे ना, ही काय झाली, एक हेक्सागोनलची लेअर झाली. आणि याच्या मागे पण बघा, ही अशीच एक हेक्सागोनलची एक लेअर आहे, म्हणजे हेक्सागोनल क्लोज पॅकची एक लेअर आहे. म्हणजे हे 2 लेअर्स तुम्हाला इथे दिसत असतील. आणि यांच्यामध्ये पण बघा की हा झाला ए टाईपचा, हा झाला बी टाईप, ए टाईप अँड बी टाईप, अल्टरनेट ए टाईप अँड बी टाईप काय केलं होतं, मागे पण अरेंज केलं होतं. तसंच ए टाईप अँड बी टाईप, जर हा ए टाईप असेल तर इथे मध्ये बी टाईप दिसतोय, हा ए टाईप होता, बी टाईप होता, ए अँड बी टाईप. म्हणजे अल्टरनेट ए टाईप अँड बी टाईपचे काय केलं होतं तिथे, दॅट विल बी हेक्सागोनल क्लोज स्क्वेअर पॅकिंग मध्ये अरेंजमेंट केले जाते आणि एक स्ट्रक्चर फॉर्म केला जातो, क्रिस्टल लॅटिक्स फॉर्म केला जातो. ठीक आहे. तर मग हा जर लॅटिक्स असेल तर मग आपल्याला सगळ्यांना माहिती की पहिली जी लेअर आहे ती ए टाईप असेल, दुसरी काय असायला पाहिजे, बी टाईपची लेअर तिथे दिसायला पाहिजे. अजून एक इथे सेपरेट लिहिलं आहे, ठीक आहे, तुमच्या पुस्तकात एकदम मिक्स करून दिलेलं होतं. याने वाईड म्हटलंय. वाईड म्हणजे काय, नथिंग बट एक होल आहे. काय होल आहे म्हणजे काय असतं माहिती का, ज्यावेळेस आपण हे आपले जे स्पियर असतात त्यांना अरेंज करतो आपण, त्यावेळेस अरेंजमेंटच्या वेळेस काय होऊन जातं माहिती का, मध्येच जर तुम्हाला जर समजत असेल तर परत सांगतो, हा जर एक स्पियर आहे इथे, ह्या स्पियर ह्याला टच करतो इथे, आणि जर तिसरा स्पियर इथे टच करत असेल तर तुम्हाला काढताना, ड्रॉ करताना जर तुम्हाला दिसलं तर मध्ये एक होल राहून गेला, हा होल त्याला म्हटलं आता व्हाईट. काय म्हटलं आता व्हाईट. म्हणजे जेव्हा आपण हेक्सागोनल क्लोज पॅकिंग किंवा सिंपल क्लोज पॅकिंग किंवा स्क्वेअर क्लोज पॅकिंग करतो त्यावेळेस त्यांच्यामध्ये होल्स राहून जातात. आणि किंवा जो आपला स्क्वेअर क्लोज पॅकिंग असतो ना त्याच्यामध्ये जास्त वाईड असतं किंवा जास्त होल्स असतात, जास्त गॅप असते, म्हणजे तेवढा पॅक नसतो, म्हणजे तेवढा हार्डनेस कमी असते. यांच्यामध्ये किंवा हेक्सागोनलमध्ये थोडीशी कमी असते, म्हणजे त्याची हार्डनेस किती जास्त असते, ठीक आहे. तर हे जे वॉइड्स असतात, जे आपण म्हणतो होल्स म्हणतो, नथिंग बट याचे 2 टाइप्स मध्ये याला दाखवलं जातं. याचे 2 प्रकार पण याच्या वॉइडचे 2 प्रकार पडतात. एक आहे टेट्राहेड्रल होल आणि दुसरा असतो आपला दॅट विल बी अ ऑक्टाहेड्रल होल, ठीक आहे ना. टेट्राहेड्रल आणि ऑक्टाहेड्रल होल, म्हणजे टेट्राहेड्रल होल कधी असेल आणि ऑक्टाहेड्रल कधी असेल, ठीक आहे ना. तुम्हाला म्हणतोय मी ह्या स्पियर मध्ये ज्यावेळेस ही अरेंजमेंट होत राहते त्यावेळेस त्याच्या अरेंजमेंट मध्ये इथे जे होल चालले जातात, ह्या जो गॅप दिसतोय मध्ये, ठीक आहे ना, या 2 यांच्यामध्ये काढताना थोडं दिसतंय तुम्हाला, तर हे गॅप्स मधला जो होल आहे यांचे पण 2 टाइप्स पडतात. 2 टाइपचे असे होल्स तुम्हाला इथे दिसायला भेटतात. एक आहे पहिला जो आपण टेट्राहेड्रल होल जर म्हटला तर याच्यामध्ये इज सराउंडेड बाय अ 4 स्पियर, ठीक आहे. किती ने, म्हणजे टेट्राहेड्रल होल किती स्पियरने सराउंड करतो, 4 स्पियरने. म्हणजे बघा की एक हा स्पियर झाला, दुसरा हा स्पियर झाला, आणि हा झाला तिसरा स्पियर, ठीक आहे ना, हा झाला तिसरा स्पियर. आणि एक स्पियर याच्या मागे असेल, कुठे असेल, याच्या मागे, मी डॉटेड दाखवतोय म्हणजे काय, याच्या मागे आहे. म्हणजे एका मागे एक, त्याच्यामध्ये काय आला, हा एक गॅप तयार होऊन गेला. तर हा गॅप कसा आहे, जर तुम्ही यांचे जर सगळ्यांचे सेंटर पॉईंट जॉईन करून दिले असे, ठीक आहे ना, आणि हा मधल्याचा सेंटर पॉईंट जॉईन करून दिला तर तुम्हाला बनताना एक टेट्रागॉन बनताना दिसत असेल. काय बनतोय, टेट्रागॉन, ठीक आहे. टेट्राहेड्रल, टेट्राहेड्रॉन नथिंग बट आपण म्हणतो ना, आपण पिरॅमिड बघतो ना, तसा पिरॅमिड हा इथे तयार करून देतो. मग बघा, सपोज की मी इथे हा एक स्पियर ड्रॉ केला, दुसरा हा स्पियर ड्रॉ केला, तिसरा हा स्पियर ड्रॉ केला, आणि मध्ये माझ्याकडे एक स्पियर आहे, हा गोल गोल मी इथे दाखवतो, ठीक आहे. त्याच्यामध्ये एक सेंटर आहे, म्हणजे ह्या स्पियरचा सेंटर एक आहे, ठीक आहे. परत ह्याचा सेंटर इथे दिसतोय तुम्हाला, हा
ह्याचं सेंटर इथे आहे आणि ह्याचं सेंटर इथे आहे, बरोबर. म्हणजे मी हे तिघांना जॉईन करून घेतो आता, बरोबर. तिघांना जॉईन केलं आपण. जर आपण हे तिघांना जॉईन करून घेतलं तिघ पॉईंट्सला तिघ स्पिअरच्या सेंटरला आणि मधला ह्याला जॉईन केलं तर काय बनतोय आपल्याकडे एक टेट्रागॉन बनतोय. म्हणजे तो एक पिरॅमिड सारखा शेप दाखवतो. सो दॅट काय दाखवतो, जो 4 स्पिअरने सराउंड केलेला आहे, ठीक आहे. आणि त्यांच्यामध्ये जो होल तयार होतोय तो होल कसा आहे आपला, दॅट होल इज नथिंग बट, हा जो होल दिसतोय त्याला काय म्हटलं जाईल, दॅट वॉइड ऑल्सो, दॅट इज अन टेट्रागोनल वॉइड म्हटलं जाईल, ठीक आहे. टेट्राहेड्रल होल म्हटलं जाईल, अदरवाइज वॉइड म्हणा त्याला, ठीक आहे. जॉईनिंग द सेंटर ऑफ द 4 स्पिअर टेट्रागॉन इज फॉर्म, काय बनतो, टेट्रागॉन बनतो, इन विच, ठीक आहे, विच इनक्लोज द टेट्राहेड्रल वॉइड, टेट्राहेड्रल होल्स आपण त्याला म्हणतो. ऑक्टाहेड्रल मध्ये पण काय असतात की इथे 6 स्पिअर असतात बेसिकली, किती असतात, 6 स्पिअर, इट सराउंडेड बाय द 6 स्पिअर. म्हणजे ऑक्टाहेड्रल मध्ये 6 स्पिअर एकमेकांना सराउंड करतात. कसे बघा, ते जर बघितलं तर हा तुम्हाला दिसत असेल, ही डायग्राम तुम्हाला दिसत असेल तर बघा, याच्यामध्ये बघा, तर हे पहिले 3 स्पिअर आहेत वरती, ठीक आहे. यांच्या प्रत्येकाच्या खाली हे स्पिअर तुम्हाला दिसत असतील, यांच्या प्रत्येकाच्या खाली तुम्हाला हे स्पिअर दिसतात. तर प्रत्येकाला जर मी सेंटर पॉईंट घेतला आणि प्रत्येकाला जर मी जॉईन करून दिला तर त्या जॉईनिंगच्या वेळेस बघा हे एक असं स्ट्रक्चर बनतं. बघा इथे दिसतोय हा एन आहे, हा एन आहे, हा क्यू आहे, हा आहे वरचा ओ, हा वरचा आहे, हा आहे आपला पी चा सेंटर पॉईंट, ठीक आहे. हा आहे एम आणि हा आहे आर. हे जे प्रत्येकाचे सेंटर पॉईंट घेतले आणि प्रत्येकाला जर जॉईन करून दिलं तर आपल्याकडे हे जे स्ट्रक्चर बनताना तुम्हाला दिसत असेल, दिस इज नथिंग बट द ऑक्टाहेड्रल स्ट्रक्चर. कुठलं आहे, ऑक्टाहेड्रल स्ट्रक्चर. म्हणजे इथे जी स्प्लेसिंग केली जाते तर ऑक्टाहेड्रल वॉइड मध्ये जो वॉइड असतो तो थोडासा कमी असतो ॲज कम्पेअर टू टेट्राहेड्रल मध्ये, ठीक आहे. सो द प्लेसिंग, मग ह्याच्यामध्ये दुसऱ्या नंबरचं हे आहे आपल्याकडे, प्लेसिंग थर्ड हेक्झॅगॉनल क्लोज पॅक्ड लेयर, ठीक आहे ना. तर या प्लेसिंग मध्ये काय केलं जातं की तिसरा जो हेक्झॅगॉनल क्लोज पॅक आहे त्याला प्लेस करताना 2 पद्धती यूज केल्या जातात. म्हणजे 2 पद्धतीने यांना प्लेस केलं जातं. एक जी पहिली पद्धत आहे याच्यामध्ये काय केलं जातं की अलाइन, काय केलं जातं, अलाइन द स्पिअर ऑफ द थर्ड. म्हणजे जी तिसरी लेयर आहे त्या तिसरी लेयरचा जो स्पिअर आहे तो पहिल्या लेयर सोबत काय केला जातो, अलाइन केला जातो. म्हणजे सपोज की हा पहिल्या लेयरचा स्पिअर आहे, हा तिसऱ्या लेयरचा स्पिअर आहे, तर हे तिघ याच्यामध्ये दुसरा लेयरचा स्पिअर इकडे कुठेतरी राहून जाईल. तर ह्या दोघांना अलाइन केलं जातं, एक सरळ रेषेमध्ये केलं जातं. त्याला म्हटलं जातं, ही पहिली पद्धत आहे. ह्याच्यामध्ये जो स्ट्रक्चर बनतो तो रिझल्ट विल बी हेक्झॅगॉनल क्लोज पॅकचा एक स्ट्रक्चर इथे आपल्याला दिसून भेटतो, ठीक आहे. म्हणजे जर तुम्ही इथे बघितलं तर याच्यामध्ये हा स्पिअर आणि हा स्पिअर बघा, त्यांना एकदम एका सरळ रेषेमध्ये केलं जातं, ठीक आहे. म्हणून हा जो पद्धत असते याच्यामध्ये दॅट विल बी प्लेसिंग केली जाते थर्ड हेक्झॅगॉनल लेअरची क्लोज पॅकची. पण तर पुढे जी ज्याची दुसरी पद्धत आहे याच्यामध्ये काय केलं जातं, प्लेसिंग द थर्ड लेअर, प्लेसिंग द थर्ड हेक्झॅगॉनल क्लोज पॅक, जो तिसरा हेक्झॅगॉनलचा क्लोज पॅक आहे, क्लोज पॅक लेअर ऑन द सेकंड. म्हणजे तिसरा काय केला जातो, सेकंड वरती ठेवला जातो, ठीक आहे. दॅट इज टू कव्हर, काय केला जातो, ऑक्टाहेड्रल वॉइडला कव्हर केला जातो. म्हणजे जर हा सेकंडचा स्पिअर असेल आणि थर्ड मध्ये जर वॉइड असेल, आता सपोज दॅट, आता बघा हा जो तिसरी जी लेअर आहे त्या तिसऱ्या लेअर मध्ये जर हा वॉइड इथे मध्ये दिसतोय तर ह्याच्यावरती काय केला जातो, जो सेकंडचा स्पिअर आहे त्याला पॅक करून देतात. म्हणजे याच्याने काय म्हणतात, हा कव्हर होऊन जातो. त्या मागे जरी असेल तो कव्हर होऊन जातो, म्हणजे हा होल दिसत नाही, म्हणजे एकदम पॅकिंग होऊन जाते यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये. दिस इज व्हॉट द सेकंड वे, द प्लेसिंग द थर्ड हेक्झॅगॉनल क्लोज पॅक लेअर ऑन द सेकंड is to cover the octahedral void by spheres of the third layer. पण याच्यामध्ये काय असतं माहिती का, की जी थर्ड लेअर आहे ना त्यात डू नॉट अलाइन, तिसरी लेअर अलाइन होत नाही सेकंड किंवा फर्स्ट सोबत. म्हणजे आपण म्हटलं की तिघं मे बी एकमेकांच्या आजूबाजूला असून जाऊ शकते, हा इकडे असू शकतो, हा इथे येऊन जाऊ शकतो, हा खाली येऊन जातो. म्हणजे ही जी पहिली लेअर आहे ही दुसरी लेअर झाली, ही तिसरी लेअर एकमेकांपासून एकदम डिफरंटली अरेंज असतात. म्हणजे एका लाईन मध्ये येत नाही, सरळ रेषेमध्ये येत नाही. पण इथे काय होतं तुम्हाला दिसतंय की इथे एका सरळ रेषेमध्ये येतात. कोण कोण, तिसरा आणि पहिली लेअर. जी तिसरी लेअर असेल जी पहिली लेअर असते ती एकदम एका सरळ रेषेमध्ये येऊन जातात ह्या प्लेसिंग मध्ये. पण इथे काय असतं, फक्त जो वॉइड आहे म्हणजे जो होल आहे त्याला काय केलं जातं, फक्त कव्हर केलं जातं, म्हणजे अलाइन होत नाही. तसेच द रिझल्ट ऑफ ह्याच्यामुळे काय बनतो, क्युबिक क्लोज पॅक बनतो. आणि इथे जो प्लेसिंग आहे आपला ह्याच्यामध्ये काय बनतो, हेक्झॅगॉनल क्लोज पॅकिंग याच्यामध्ये बनते, ठीक आहे.
सो याचे एक्झाम्पल जर तुम्ही बघितले ह्या सेकंड टाईपचे, याच्यामध्ये कॉपर आणि सिल्वर एक एक्झाम्पल आहे. याच्यामधलं एक्झाम्पलचा आपण जर विचार केला तर ठीक आहे ना, दिस इज व्हॉट नथिंग बट द कॉपर अँड सिल्वर हे याच्यामध्ये एक्झाम्पल येतात.